अजून एक महत्वाचा गुण टॉपर्स मधला, जो ट्रेट मला वाटतो सक्सेसफुल कॅन्डिडेट्स मध्ये असतो, तर तो हा आहे की त्यांना त्यांच्या लिमिटेशन्स माहिती असतात. त्यांना माहिती असतं की कंटिन्युअसली 18-20 तास मी अभ्यास करू शकणार नाहीये. म्हणजे ते अगदी स्वतःला अशा लेवलला पुश करत नाहीत एका दिवसभरामध्ये की जे कन्सिस्टंटली ते करू शकत नाहीत. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांना माहिती असतं की 40 मिनिटाचा अभ्यास झाल्यानंतर आता तो विषय विसरला जाणार आहे, त्याच्यामुळे त्यांना ब्रेक घेणं गरजेचं आहे. तर त्यांनी तसंच कंटिन्यू ठेवलं तर कदाचित तेवढ्या प्रोडक्टिव्हली त्या वेळेचा उपयोग होणार नाही हे त्यांना माहिती असतं. त्याच्यामुळे त्यांचे लिमिटेशन्स काय आहेत हे त्यांना माहिती असतं. त्यांचे वीक एरियाज काय आहेत त्यांना माहिती असतात. त्यांना हेही माहिती असतं की कुठे किती कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायची आहे. म्हणजे किती वर्षाचं टाइम टेबल करायचंय, 2 वर्षाचं करायचंय, 5 वर्षाचं. सॉर्टेड असतात ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये. कारण ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या इमोशनली तुम्हाला डिस्टर्ब करू शकतात, डिस्ट्रॅक्ट करू शकतात. दिस थिंग्स रिअली पुल यू डाऊन. कारण तुम्हाला अभ्यास करताना जर सतत वाटत असेल की तुमच्या आयुष्याची इम्पॉर्टंट उमेदीची वर्ष वाया चालली आहेत आणि तुमचे इतर काही पिअर मित्र आहेत जे 7 डिजिट सॅलरी त्यांना मिळते आणि त्यांचे लग्न वगैरे झाले, त्यांना मुलं झाली आहेत, ते प्रत्येक अँगलनी ते तुमच्यापेक्षा जास्त पुढे गेलेले आहेत आणि तुम्ही मागेच राहिला सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम. तर ह्या सगळ्या गोष्टी सततचे हे जे विचार आहेत ना, या विचारांशी डील कसं करायचं आहे माहिती असतं. त्यांचं एकदाच ठरलेलं असतं की मी 2 ते 5 वर्ष आता देणारच आहे परीक्षेला आणि आता विचार दुसरा कोणताच मनात आणू देणार नाहीये आणि इतर कोणतेही आता नवीन डिसिजन घेणार नाहीयेत. माझं हे गोल ठरलेलं आहे आणि त्या गोलला मी फोकस्ड असणार आहे आणि सिंगल माइंडेड एकच प्रायमरी फोकस ठेवून मी पूर्ण आता पुढचे 2 ते 5 वर्ष अभ्यास करणार आहे. आणि तो अभ्यास करताना माझ्या काही लिमिटेशन्स आहेत ते मला माहिती आहेत, माझे काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्यांना ते ऍक्सेप्ट केलेलं असतं त्यांनी कुठेतरी. त्यामुळे इमोशनल लेवलला ते अत्यंत सॉर्टेड असतात आणि स्वतःच्या लिमिटेशन्सला माहिती करून घेऊन त्यांचं सगळं स्टडी टाइम टेबल बनलेलं असतं. त्याच्यामुळे मला वाटते की कुठेतरी कॅल्क्युलेटेड रिस्क घेण्याची कॅपॅसिटी सुद्धा त्यांच्यामध्ये असते. सो म्हणूनच ते लॉंग टर्म, लॉंग रन मध्ये कन्सिस्टंटली कंटिन्युअस एकाच गोष्टीसाठी सतत एफर्ट्स देऊ शकतात. त्यांना माहिती असतं की कंटिन्युअस 18-20 तास अभ्यास केलं तर मी हे 2-3 दिवसच करू शकणार आहे, नंतर मी एकदम ड्राय डाऊन होणार आहे आणि मला काहीच जमणार नाहीये. नंतर मी 4 दिवस अभ्यासच करणार नाही. त्याच्यापेक्षा मी आता फक्त 11 ते 10 तास अभ्यास करतो, जे मी महिनाभर कंटिन्युअसली करू शकतो आणि मग मी एखाद्या दिवसाचा गॅप घेतो ज्याच्यामुळे मी रिफ्रेश होईल. सो यु नो, दे नो देअर कॅपॅबिलिटीज, दे नो देअर लिमिटेशन्स. सो दॅट इज अनदर पॉइंट. हे जे सगळे टॉपर्स असतात ना, हे अत्यंत स्वार्थी असतात. दिस इज अ पॉइंट टू बी नोटेड. कारण ते अत्यंत त्यांचे गोल असतात, त्याला अनुसरूनच त्याच गोष्टी करायचं हे त्यांचं ठरलेलं असतं. त्याच्यामुळे त्यांचे आजूबाजूचे जे मित्र असतात ते अशाच लोकांशी मैत्री करतात जे त्यांच्यापेक्षा जास्त त्यांना माहिती असेल किंवा जास्त नॉलेज असेल किंवा त्यांचे फंडे क्लिअर करू शकतील अभ्यासातले, किंवा त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी देतील किंवा त्यांना त्यांच्याशी बोलून त्यांना जास्त मोटिवेटेड वाटत असेल. जे लोक त्यांचे पाय खेचतात त्यांच्याबरोबर ते राहत नाहीत. जे लोक आर्ग्यू करत आहेत आणि त्यांची एनर्जी वेस्ट करतात त्यांच्याबरोबर ते जास्त वेळ घालवत नाहीत. कारण या सगळ्यामध्ये त्यांना काहीच मिळत नाही आणि ते त्यांच्या प्रत्येक सेकंदाबद्दल ते खूप अवेअर असतात, सजग असतात की माझा वेळ कशामध्ये वाया जातोय, कोणामध्ये वाया जातोय, कोणाबरोबर सत्कारणी लागतोय. त्यामुळे मला एक लक्षात आली आहे गोष्ट की कधी कधी तर असं होतं की ग्रुप बनलेला असतो 4-5 स्टुडंट्सचा आणि त्या 4-5 लोकांचं एकत्र सिलेक्शन होतं. कारण ते 4-5 लोक इतके कमिटेड असतात की त्यांच्या बोलण्यामध्ये, उठण्यामध्ये, श्वासामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेस, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एवढंच असतं. त्याच्यामुळे सतत त्या गोलचा विचार होऊन कुठेतरी ते लवकर इतरांपेक्षा पोहोचतात त्यांच्या एमच्या टुवर्ड्स. त्याच्यामुळे ही एक गोष्ट महत्वाची मला वाटते की त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना ते अगदी खूप विचारपूर्वक ते निवडत असतात. कोणाकडनं पेपर तपासून घ्यायचे, कोणाला कोणत्या विषयासाठी भेटायचं, इंटरव्ह्यूचं गायडन्स कोणाकडे घ्यायचं, मॉक इंटरव्ह्यू कधी द्यायचे, कसे द्यायचे, ते नो देमसेल्व्स बिकॉज दे हॅव थॉट अबाउट इट की कुठे जाऊन त्यांना फायदा होतोय. त्यांना त्यांच्या गोलच्याकडे नेणारी गोष्ट त्याच्यासाठी ते काहीही करायला तयार असतात आणि त्यामुळे आय फील दे आर व्हेरी मच फोकस्ड
दे आर व्हेरी मच फोकस्ड आणि त्यातनं त्यांचं एन्व्हायरमेंट पण ते असंच बनवत असतात की ज्याच्यामुळे त्यांना फोकस्ड राहता येईल. आणि मग त्यांच्या एन्व्हायरमेंटमध्ये कोणतीही स्क्रीन, हे जे सक्सेसफुल कॅन्डिडेट असतात आय फील की त्यांच्याकडे मोबाईल पण तो 1000 रुपयाचा मोबाईल वापरणं किंवा जरी त्यांचा दुसरा मोबाईल असेल तर तो एका तासासाठी ऑन करणं, जे फार डिसिप्लिन्ड असतात. किंवा लॅपटॉपवर जर बसायचं असेल आणि गुगलवर काही गोष्टी सर्च करायच्या असतील किंवा ऑनलाईन ओशनमध्ये तुमचे बऱ्याच काही साईट्स आहेत ज्याच्यावर तुम्हाला आता आजकाल बरंच मटेरियल मिळतं, ते करायचं असेल तर पर्टिक्युलर टाइम स्लॉटमध्येच बसायचं. त्यामुळे सेल्फ डिसिप्लिन हा एक त्यांच्यामध्ये अत्यंत महत्वाचा गुण असतो. ते असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. कारण त्यामुळे नो आयपॅड, नो पेजेस, नो मोबाईल, नो लॅपटॉप अशा स्क्रीन फ्री एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा काही दिवस ते अभ्यास करत असतात, फक्त पुस्तकांबरोबर मॉक टेस्ट देत असतात. सो दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट ट्रेट्स. हर्मिट मोडमध्ये जाऊन सुद्धा अभ्यास करता येतो त्यांना, अगदी संन्याशासारखं. त्याच्यामध्ये पूर्णपणे फ्रेंड्स आणि सोशल कट ऑफ असतो. हा एक फार इम्पॉर्टंट ट्रेट आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट ट्रेट इज दॅट दे आर रेडी टू बी इन सॉलिट्यूड. दे नो how beautiful solitude is. They know how beautiful it is to be away from everyone and just focus on your goal. They know that how it feels, how it is nicer, it's a good feeling, how it gives good feeling when you actually focus on your dream every moment. यातली जी मजा आहे ना, यातली जी टेस्ट आहे, सायलन्स मधली जी टेस्ट आहे, ही त्यांना माहिती असते कुठेतरी आणि त्यामध्ये ते रमणारे असतात. असं होत नाही की त्यांना त्यांच्या पुस्तकांबरोबर एका कोपऱ्यामध्ये जर तुम्हाला स्टडी करा म्हणून त्यांना एक 10 तास सोडून दिलं, ते बोर होऊन दे विल लुक फॉर सम डिस्ट्रॅक्शन, डायव्हर्जन. असं होत नाही. कारण दे आर व्हेरी मच इन्व्हॉल्व्ड विथ देअर ड्रीम. दे आर व्हेरी मच committed and involved and emotionally they are very charged up. So they are never alone. They are never alone. They are always with their dreams. त्यांचं स्वप्न, त्यांचं गोल हे त्यांच्या नेहमी बरोबर असतं. त्यामुळे ते कधीही एकटे नसतात. आणि उलट एकटेपणातली मजा त्यांना माहिती असते, कारण एकटेपणातला प्रत्येक मोमेंट हा त्यांच्या अभ्यासाला डेडिकेटेड असतो. त्यामुळे ते त्यांच्या ड्रीमच्या जवळ जातात हे त्यांना कुठेतरी माहिती असतं. सो दे आर व्हेरी मच हॅपी वेन दे आर अलोन. अजून एक मला महत्वाची त्यांच्यामधला ट्रेट जाणवला की कोणताही सक्सेसफुल कॅन्डिडेट आय हॅव नॉट सीन दॅट ही इज गिव्हिंग एक्सक्युजेस ऑफ फॅमिली लाईफ, गिव्हिंग एक्सक्युजेस की नाही माझ्या बायकोनी मला अभ्यास करून दिला नाही, गिव्हिंग एक्सक्युजेस की नाही माझी 2 मुलं आहेत तर ती मला रात्रभर ती रडत होती त्याच्यामुळे माझा अभ्यास झाला नाही, गिव्हिंग एक्सक्युजेस की नाही मला आता जॉब करावा लागतोय त्याच्यामुळे मला वेळ नाहीये त्याच्यामुळे माझं UPSCचं पास मी झालो नाही, गिव्हिंग एक्सक्यूज की मी 4 अटेम्प्टला कंटिन्युअसली फेल होत होतो त्यामुळे मी 5वा अटेम्प्ट दिलाच नाही, मी इमोशनली एकदम डिप्रेस झालो आणि मग मला जमलं नाही, गिव्हिंग अनदर एक्सक्यूज की माझे आई वडिलांची तब्येत बरोबर नाहीये त्याच्यामुळे मी फार डिस्टर्ब्ड असतो इमोशनली त्याच्यामुळे माझा अभ्यास होत नाही, गिव्हिंग एक्सक्यूज की मला सगळ्या फॅमिलीची जबाबदारी माझ्यावर आहे त्यामुळे मला कंटिन्युअस अर्निंग करायला लागतं त्याच्यामुळे माझा वेळ जातोय त्याच्यामुळे माझं अभ्यासात मन लागत नाही, यु नो ऑल दिस एक्सक्युजेस आर पॉसिबल. किंवा गिव्हिंग एक्सक्यूज की माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये जेवढा इतर मुलांकडे आहे, इतर मुलं फक्त सिंगल माइंडेड फोकसने अभ्यास करत असतात आणि मला मात्र 100 गोष्टी मॅनेज करून मला करायच्या असतात त्यामुळे माझ्यानी हे सगळं एकत्र पॉसिबल होत नाही. अशा अनेक प्रकारच्या एक्सक्युजेस आपण देऊ शकतो पण टॉपर्स ह्या एक्सक्युजेस देत नाही. जे सिलेक्ट होतात, अनेक विद्यार्थी जे सिलेक्ट होतात सिव्हिल लिस्टमध्ये, आजपर्यंतचं माझं ऑब्झर्वेशन आहे की त्यातले 40 ते 50% विद्यार्थी हे जॉब करत करत किंवा एखादा कोर्स करत करत किंवा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाचा अभ्यास करत करत ते ही सिव्हिल सर्व्हिसेसची किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला अपियर होत असतात आणि ते सगळं त्यांना शक्य होतं कारण त्यांना एक्सक्युजेस द्यायची सवय नसते. So we need to check whether we are among those who give excuses continuously and try to get away from our dreams. Last trait of toppers which I would like to mention is that त्यांना जितकं लॉंग स्टडीचं महत्व माहिती असतं, जास्तीत जास्त तास अभ्यास करायचा आहे, 10 ते 12 ते 15 तास अभ्यास करायचा आहे हे जितकं माहिती असतं तितकंच
हार्ड स्टडीचं महत्व माहिती असतं. हार्ड स्टडी म्हणजे त्या प्रत्येक तासामध्ये ज्या तासात तुम्ही तेवढी पानं वाचून तेवढ्या पानांचा अभ्यास करायचं ठरवलं, ते तुम्ही एका तासात जास्तीत जास्त प्रोडक्टिव्हली किती करता, किती त्या एका तासाचा जास्त उपयोग करून घेता. ठीक आहे, लॉंग स्टडी इज लाईक 10 ते 12 तास 15 तास करता, दॅट इज लॉंग स्टडी. हार्ड स्टडी इज एव्हरी आवर तुमची प्रोडक्टिव्हिटी किती आहे हे त्यांना माहिती असतं. प्रोडक्टिव्हिटीचा जास्त ते विचार करत असतात. कधी कधी हे टॉपर्स तुम्ही ऐकले असतील की मी 5 ते 6 तासच रोज अभ्यास केला आणि मी AIR रँक 10 झालो. हे असं शक्य असतं कारण ते 5 ते 6 तास जे ते एक्झामला देत असतात ना, त्यातला प्रत्येक तास ते खूप प्रोडक्टिव्हली वापरत असतात. आणि लास्टली ते स्मार्ट स्टडी तर करतच असतात, त्याच्याबद्दल मी बोलले आधी. स्मार्ट स्टडी इज स्टडी अकॉर्डिंग टू युअर एक्झाम पॅटर्न, युअर एक्झाम नेचर, अकॉर्डिंग टू युअर सिलेबस, एक्झाम ओरिएंटेड स्टडी, दॅट इज स्मार्ट स्टडी. म्हणजे कुठेही त्या एका तासामध्ये ते अशा कोणत्याही गोष्टीचं वाचन करत नाही. व्हॉट नॉट टू रीड दे नो. व्हॉट टू रीड तर सगळ्यांनाच माहिती आहे. कोचिंग क्लासेसमध्ये आपल्याला हे कळतच असतं की हे वाचा, त्याची बुक लिस्ट तर दिलेलीच असते. प्रत्येक विषयाची 10-10 पुस्तकं आपल्याला माहिती असतात, पण त्यातली कोणती नाही वाचायची आणि कोणती वाचायची हे त्यांना माहिती असतं, कारण त्यांना सिलेबस आणि क्वेश्चन पेपर गेल्यावरचे जे आणि इतर मॉक टेस्ट जे होत आहेत आणि करंट इव्हेंट्स, या सगळ्यातनं त्यांना त्याचा अंदाज येत असतो की नक्की अभ्यास कशाचा करायचा आहे. सो दिस टॉपर्स अँड सक्सेसफुल कॅन्डिडेट्स आर दोज हु आर डुईंग लॉंग स्टडी अँड हार्ड स्टडी अँड स्मार्ट स्टडी ऑल टुगेदर. सो दॅट्स ऑल.